A4 size paper जाई वगिरी फर्स्ट पेपर हाफ बुडचुका वराह अवतार आणि नरसिंहदेव ड्रॉ करका फोल्डेड पेपर अंतु अत नरसिंहदेवाक तिलक अत 2 सेंटीमीटर लाइन बाहर कोड्यो का एक प्लेन शीटरी आणि आम्ही वराह अवतार ड्रॉ केलेला वराह अवतार आणि नरसिंह अवतार ड्रॉ केलेलांतू आम्ही बाग शीटन कोंडू आता 2 सेंटीमीटर हागवे करका वार केलेला पुरे पेदकुटू स्टँडिंग लाईन घालका तर आम्ही पुरी सिंगल लाईन साक नंबर घालका आता ह्या पेपरार घालका आम्ही आता नरसिंहदेव आणि वराह पेपरारी घालजला आता ह्या साईड अनेक प्लेन A4 साईज शीटा घालका आता ह्या ड्रॉइंगाक कलरिंग करका आम्ही वराह देवाक ग्रे कलरिंग करका थोडे थोडे एंडातू पिंक टचअप दिवका आता रंगाक पिंक कलर घालका के ऑइल पेस्टल यूज केला जे की स्क्रॅच करका आता नरसिंहदेवा कलरिंग करूया नरसिंहदेवाक ऑकरेलो मिक्स करचे आता ओन टू तांबडी करूया आता तागे लाग पिंक करूया आता तागेल बाहेरची रॉब ब्राऊन कलर करूया आता अशी रॉबर स्ट्रोक दिवका लाईट्स असेल लाईट्स कट करका प्लेन पेपराच्या अनेक साईड नंबर बरयलेला स्केल दोन झिगझॅग फोल्ड करका एक सोड एक वराहदेव आणि नरसिंहदेव अणसुका वसती धराला शिखरे धरणी तव लग्ना शशिनी कलंक कले वही वाग्ना केशवद्रता सुकर रूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे स्वामी जय जगदीश